नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास गावडे, 9421 72 71 48. गेले काही दिवस सिंधुदुर्गात बिबट्यांचा सुळसुळाट वाढलाय. अशातच देवगड तालुक्यातील मोंड चिंचवाडी येथील खाडीकिनारी बंदिस्त पिशवीत मादी बिबट्याचं अर्ध शव कुजलेल्या स्थितीत आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या बिबट्याचे चारही पंजे व मुंडकं छाटलेल्या अवस्थेत होतं. अतिशय निर्दयीपणे या बिबट्याची हत्या करून त्याचं अर्ध शव पिशवीत बंदिस्त करून पाण्यात फेकण्यात आल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. पिशवी नदीत फेकल्यावर खाडीतून वाहत येऊन किनाऱ्याला लागली असावी असा प्राथमिक अंदाज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. तसंच हा बिबट्या सुमारे 5 ते 6 वर्षांचा असून त्याची हत्या 5 ते 6 दिवसांपूर्वी झाली असावी अशी माहिती वनपाल सारिक फकीर यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोंड चिंचवाडी येथील खाडीकिनारी दुपारच्या सुमारास तेथील ग्रामस्थांना दुर्गंधी येत होती. माजी उपसरपंच कोयंडे यांच्या समवेत ग्रामस्थांनी खाडीकिनारी पाहणी केली असता तेथे एका बंदिस्त पिशवीत बिबट्याचं अर्धशव निदर्शनास आलं. या बिबट्याचं मुंडकं व चारही पंजे नव्हते. हे शव कुजलेल्या अवस्थेत होतं. या बिबट्याची हत्या ही त्याच्या अवयवांच्या तस्करीसाठीच झाली असण्याची शक्यता आहे. देवगड, वाडा, मोंड अशी ही विस्तीर्ण खाडी असून नेमकी कोणत्या भागात ही घटना घडली याचा उलगडा करणं वनविभागाला आव्हान ठरणार आहे. बिबट्याच्या अवयवांना बाजारपेठेत मोठी किंमत असल्यानं त्यासाठीच बिबट्याची हत्या करण्यात आली का हे आता या तपासातूनच स्पष्ट होऊ शकतं. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.